मित्रांनो 15-20 मिनटं झाल्यात, रस्ता शोधतोय, रस्ता सापडत नाही मिळत. ॲक्च्युली स्टार्टिंगला जिकडनं निघालो तिथूनच रस्ता चुकलेला होता मी. आता काय करणार वाट बघतो, रस्ता शोधतोय सापडत नाही कुठे. बघा चारी बाजूने पूर्ण जंगलच जंगल आहे मित्रांनो. आता बघू शकता हे कालचं पूर्ण जंगल आहे, ते जंगल ठेवून आता टेकडीवरती आलो आहे आणि इथून आपल्याला गुमतारा किल्ला दिसायला लागला आहे. आपण प्रॉपर रूटवर आहोत की नाही माहिती नाही, परंतु आलो आहे. आय होप सो. नाम हे कोई पायवाटा भरपूर आहेत, त्याच्यामुळे गुमतारा किल्ल्यावरती गुमनाम होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. हे बघा मित्रांनो, हे इथं पाण्याची बॉटल आहे कापलेली आणि थोडं वरती आलो की इथं बघू शकतो ही आहेत पिस्त्याची टरफलं. म्हणजे हा रूट असू शकतो, कारण की हा बघा हीच पायवाट सरळ पुढे चाललेली आहे. तर सागर आपल्या पुढे आहे, तो बोलतो आहे. हां, आणि इथं एक हे बघा, हे झाड आत्ताच तुटलेलं आहे, म्हणजे ह्या रस्त्याने कोणीतरी गेले असेल. तर चला बघू, हाच मार्ग पकडून पुढे चालत राहू. मित्रांनो रस्ता पुन्हा चुकलेलो आहोत. हा ह्या ट्रॅकमधला दुसरंदा रस्ता चुकलो, कारण की हा गड जास्त वापरात नसल्यामुळे रूट नाही माहिती. मत वरती गेलेल्या लोकांचा आवाज येतो आहे, परंतु रूट काही आम्हाला सापडत नाही आहे. अरे कुठे आहेत रे? हे बघा मित्रांनो, गाववाले भी गुमसुम हो गए, लेकिन मिल गए अभी, देखते अभी रास्ता. मित्रांनो गुमताराच्या जंगलामध्ये जवळजवळ 1.5 ते 2 तासाची भटकंती केल्यानंतर आता ह्या ठिकाणी हे गावातलेच गडप्रेमी आम्हाला सुदैवाने भेटलेले आहेत. तर चला आता यांच्याबरोबर गडाची ट्रॅक करूया. सभोवताली हिरवेगार घनदाट तुंगारेश्वराचे अभयारण्य, चकवा देणाऱ्या पायवाटा, जवळच आदिशक्ती वज्रेश्वरी मातेचे असलेले देवस्थान, दुर्ग भटके व इतिहास अभ्यासकांपासून दुर्लक्षित असा भिवंडीतील एकमेव किल्ला, इतिहासातील एक पान हरवलेला परंतु आजही निसर्गाशी झुंज देत आपले अस्तित्व राखून उभा असलेला दुर्ग म्हणजेच किल्ले गुमतारा. जय शिवराय. मित्रांनो मी अजित पाटील आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या सुकून यात्रा या मराठमोळ्या यूट्यूब वाहिनीवर. तर आज आपण आपल्या भटकंतीच्या भागामध्ये भिवंडीतील मोहिली ह्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या व कमी लोकवस्तीच्या गावात येऊन गावाच्या पाठीमागे तटस्थपणे उभ्या असलेल्या एका गडाला भेट देणार आहोत. तर चला भटकंती करूया गुमतारा किल्ल्याची. मित्रांनो समोर दिसणारी चिंच व तिच्या पाठीमागे असलेला दुगाड फाट्याचा गेट ह्यांना थोडे मागे सारून पुढे आलो की आपल्याला उजव्या हाताकडे जाणारा मार्ग लागतो. हा मार्ग पकडून आपण सरळ पुढे आलो की आपण मोहिली गावामध्ये येऊन पोचतो. तर चला आत्ता पोचूया मोहिली गावामध्ये. मोहिली गावात पोचल्यानंतर जिल्हा परिषदेची शाळा लागेल. त्या शाळेच्या पाठीमागून जाणारा रस्ता पकडून सरळ चालत आलो की आपल्याला एक उजव्या हातावरती पाण्याची विहीर लागते. पाण्याच्या विहिरीच्या समोर एक काँक्रीटचा रस्ता आहे, तो माळरानावरती जातो. हा रस्ता पकडून आपण ट्रॅकला सुरुवात करू शकतो. तर चला मित्रांनो आता आपण मोहिली गावामध्ये पोचलेलो आहोत. मोहिली गाव हा आदिवासी पाडा असल्यामुळे इथील घरं बघू शकता पाठीमागे माझ्या, लहान लहान घरं आहेत आणि तिकडे एक पाण्याची विहीर आहे बघ. त्या पाण्याच्या विहिरीपासून एक रस्ता, ही जी पायवाट आहे माझ्या मागे बघा, बघू शकता ही पायवाट आहे. ही पायवाट पकडून आपल्याला ट्रॅकला सुरुवात करायची आहे. मोहिली या गावात पोचण्यासाठी मुंबईवरनं येणार असाल तर वसई विरार ही जवळची रेल्वे स्थानक आहे. तेथून वज्रेश्वरी
व आंबाडीकडे जाणारा मार्ग पकडून दुगाडफाटा मार्गे तुम्ही मोहरलीला येऊन पोहोचू शकता। तर कल्याण बाजूने येणार असाल तर भिवंडी मार्गे वसई व वज्रेश्वरीकडे जाणारा मार्ग पकडून तुम्ही दुगाडफाट्यावरनं मोहिलीकडे येऊन पोहोचू शकता। हा पाठीमागून मेन मार्ग आहे, जिकडनं आपण गाडी लावली आणि जर त्या ह्याच्याकडनं सरळ चालत आलो की आपण इथपर्यंत पोचतो। बघू शकता पाठीमागे स्थिती आहे, थोडीफार स्थिती आहे आणि इथं दोन मार्ग लागतात। इथं पोचल्यानंतर दोन रस्ते आहेत, एक हा जो जातो सरळ भातशेतीच्या पाठी लागूनच आणि एक हा जो की ही दोन झाडं आहेत त्या दोन झाडांच्या मधून जातो। तर मित्रांनो इथं आल्यानंतर हा जो रस्ता जातो आहे दोन झाडांच्या मधून रस्ता जो जातो आहे तो पकडू नका, त्याच्या बाजूला असलेला हा रस्ता पकडा जो भातशेतीला लागूनच पुढे जातो। पुढे नाला दिसतो आपल्याला, नाल्याकडे जसा जातो आहे तर नाल्याकडे जसा जातो तो पकडा आणि पुढे चालत राहा। गुमतारा किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारातील असून भिवंडी तालुक्यातील तुंगारेश्वर अभयारण्यात व तांसा नदीच्या खोऱ्यात वसलेला आहे। गडाची उंची ही 1950 फूट असून गडाची चढाई ही मध्यम स्वरूपाची आहे, परंतु गंधाट जंगलातून जाणारा मार्ग हा दिशाभूल करणारा व दमछाक करणारा आहे। मित्रांनो 5 ते 10 मिनिटाची पायपीट केल्यानंतर आपण जंगलात प्रवेश करण्याअगोदर गुमतारा किल्ल्याचा माहिती फलक आपल्याला इथे मिळतो। ह्या माहिती फलकावर येण्यासाठी बऱ्याचशा पायवाटा इथे येतात, त्यामुळे सर्वप्रथम हा माहिती फलकाचा बोट शोधा आणि नंतरच गडाच्या पुढच्या ट्रॅकला सुरुवात करा। तर फलकाच्या बाजूने जाणारी ही वाट पकडून आपण ट्रॅकला सुरुवात करू। मित्रांनो बघू शकता यासारखे आरोप आहेत, हे लक्षात ठेवा। हे जर तुम्ही विसरले आणि सहज चालत लागले तर नंतर काय प्रॉब्लेम होतो तो बघू शकतो, कारण की आपण हरवलेलो होतो आणि आता पुन्हा रस्ता शोधत तिथं आलो। चला ह्याच रस्त्याने पुढे जाऊया। मित्रांनो छान पाऊस सुरू झालेला आहे आणि इथे ह्या स्टेपला आल्यानंतर ते बघू शकता 4 रस्ते आहेत। हा एक समोर जातो आहे, एक हा लेफ्ट साईडला आणि आपल्याला हा राईट साईडला जाणारा मार्ग पकडून पुढे जायचं आहे। इथं गेल्यानंतर ही एक मार्किंग दिसेल तुम्हाला, बघा ही मार्किंग आहे, ही मार्किंग पकडूनच इकडं समोरून आपल्याला पुढे जायचं आहे। गडाचा इतिहास फारसा ज्ञात नसला तरीही हा गड शिलाहारकालीन असावा, कारण शिलाहार राज्यसत्तेचे वर्चस्व कल्याण भिवंडी व जवळच असलेल्या नालासोपारा बंदरावर त्या काळात होते, त्यामुळे हा गड शिलाहार काळापासून वापरात असावा असा अंदाज बांधू शकतो। मित्रांनो बघू शकता ह्या स्पॉटला आल्यानंतर पाठीमागचा रस्ता बघा, निसरड आहे आणि खालती पूर्ण दरी आहे। तर इथून आलो की हा रस्ता आहे, हा इथं यूटर्न मारून आपल्याला पूर्ण वर चढायचं आहे। हा रस्ता वरती जायला आणि हा खालती पूर्ण ही दरी आहे। तर मित्रांनो ह्या स्टेपला आल्यानंतर जरा सावकाश या आणि सांगा। मित्रांनो हे बघू शकता किल्ला चढत असताना ही बघा ह्याच्यावरती खून आहे, अशा खुणा लक्षात ठेवा आणि बघत वरती चढत राहा, कारण की जर तुम्ही मार्ग चुकले भटकले तर हे दिशादर्शक खुणा आपल्याला कामात येतात, त्याच्यामुळे चढताना अशा खुणा अवश्य लक्षात ठेवा आणि चढत राहा। पाऊस पडला आहे त्याच्यामुळे रस्तासुद्धा स्लिपी झालेला आहे आणि खूप अवघड होते चालण्यासाठी। पावसाची रिपरीप चालू आहे मित्रांनो, आणि येतो 5 मिनटं थांबतो। ठिकाणी आल्यानंतर हा आपला गुमतारा फोर्टची आपल्याला तटबंदी दिसायला लागलेली, तर ह्या समोरची ही जी घळी आहे ही दरी, त्या दरीतून आपल्याला वर जायचं आहे। इतिहासातील गडाचा उल्लेख हा सर्वप्रथम 1689 आढळतो। संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नाशिकचा मुघल सुभेदार मातब्बर खान नाशिकवरून मराठा प्रांत जिंकण्यासाठी माहुलीवर चाल करून येतो व पुढे 2-3 महिन्यातच माहुली, दुगाड, मलंगड, कल्याण व पुढे भिवंडीसह गुमतारा किल्लासुद्धा जिंकून घेतो। आल्यानंतर
बरेचसे दगड आहेत, हे लूज दगड आहे, त्याच्यामुळे इथं येताना सांभाळून घ्या आणि जास्त मेंबर असतील तर दोघांमध्ये अंतर ठेवा, कारण की जर पुढचा माणूस चढत असताना त्याच्या पायाने जर एखादा दगड घासरला घसरून खालती आला तर आपण खालच्या माणसाला सांभाळणं खूप अवघड जाईल, त्याच्यामुळे अंतर ठेवा आणि नंतर चढा, कारण की हे बरेचसे दगड जे आहेत हे बघा ह्या गडाच्या तटबंदीचे असतील, दगड तटबंदीचेच असतील, कारण की हे बघा कोरलेले दगड आहेत, आता ही इकडनं एवढी चढाई केल्यानंतर आपला माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसते ही तटबंदी आहे गडाची, ही गडाची स्टार्टिंगची तटबंदी आहे म्हणजे महादरवाज्याच्या जवळची तटबंदी आहे आणि हा दिसतो हा पाठीमागे आपला आहे महादरवाजा। आज शेवटच्या घटकामध्ये असला तरीही गड संवर्धनवाले किंवा ज्या संस्था आहेत त्या लोकांनी त्याचं संवर्धन करायला सुरुवात केली आहे, बरीचशी माती वगैरे काढलेली आहे आणि पर्यावरणाला स्पष्ट दिसतं तिकडं, चला ह्याच मार्गाने आपण विजवूया। इतिहासातील गडाचा दुसरा उल्लेख हा 1737 सुमारास मराठ्यांनी वसईवर काढलेली मोहीम ह्यावेळेस आढळून येतो। त्यावेळेस 24 मार्च 1737 साली मराठ्यांची एक तुकडी माहुली किल्ल्याच्या रानातून निघून गुमतारा किल्ल्याच्या रानात येऊन विसावली, परंतु पाण्याच्या अभावामुळे त्यांची बरीचशी वाताहत झाली व पुढे काही दिवसातच चिमाजीअप्पा यांच्या नेतृत्वाखाली वसई मोहिमेत सामील होऊन त्यांनी वसईवर ते आपला विजय मिळवला। धरण प्रवेशद्वारात मी वरती आलो की सुरुवातीलाच हे एक पाण्याचं टाका आहे, परंतु आत्ता ते पूर्णपणे मातीनं गाडलेलं आहे, त्याचे संवर्धन केलं असावं कारण की बरीचशी माती याच्यातून काढलेली आहे आणि येथून आपण गडाच्या मेन पठारावर येऊन पोचतो। मित्रांनो हा बघू शकतो हा दरवाजा आहे आणि त्याच्या बाजूलाच हे आहे पाण्याचं कुंड, परंतु आता ते साफ नाही मत आणि त्याच्यामधूनच ही एक पायवाट जाते सरळ गडाकडे, तर चला आता ह्या पायवाट्याने पुढे जाऊया, पुढे आपल्याला एक मंदिर आहे गडदेवतेचं मंदिर आहे आणि 5-6 पाण्याची जी टाकी आहे ती टाकी बघायची, चला तिकडे जाऊया। मित्रांनो आता वाराही खूप छान आहे आणि आपण थोडे चाललो की मागे बघू शकता हा जो मार्ग आहे हा जातो मंदिराकडे आणि इकडनंच ही पाठीमागे बघा ही 6 पाण्याची टाकी आहे, गडावरील हा सर्वात मोठा पाण्याचा स्रोत आहे आणि ह्या साईडने माझ्या मागून हा मार्ग जातो हा मंदिराकडे जातो गडदेवतेकडे आणि इकडनंच आपल्याला बालेकिल्ल्याकडे जाता येते वरती। मित्रांनो ह्या ठिकाणी पोचल्यानंतर आपल्याला 6 पाण्याची टाकी आहे, त्याच्यामधील हे पाण्याचं जे टाकं आहे हे पाणी पिण्यायोग्य आहे आणि ह्याची रचना बघा ह्या पाण्याच्या टाक्यातून एक नळी असते तिथे मार्ग केला आहे तो ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये जातो आणि तिकडनं ही 2-3 आणखीन पाण्याची टाकी आहे, त्याच्या बाजूलाच ही 3 आणखीन पाण्याची टाकी आहे आणि हे एक इथं पाण्याचं टाकं आहे हे बघू शकतो, परंतु ते पूर्णपणे आता कचऱ्याने आणि मातीने गाळलं गेलं आहे। तर गडावरची पाण्याची व्यवस्था ही ह्या ठिकाणीच म्हणजे आपला प्रवेशद्वाराच्या जस्ट थोडे पुढे आलो की तिथंच मोठ्या प्रमाणात आहे, 5-6 पाण्याची टाकी आहेत आणि आता पूर्णपणे गडाचं महादरवाजाचंसुद्धा संवर्धन झालेलं आहे, गडाचा महादरवाजासुद्धा मोकळा केलेला आहे आणि ही पाण्याची टाकीसुद्धा माती काढून मोकळी केलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये पिण्यायोग्य पाणी ह्या एकच टाक्यामध्ये आहे, बाकीच्या टाक्यांमध्ये पाणी पिण्यायोग्य मिळत नाही। तर चला आता इकडनं आपण हे पाण्याच्या टाक्यापासूनच सरळ तो एक रस्ता असतो बघा वरती हा बघू शकतो हा जो रस्ता आहे हा जातो मंदिराजवळ, तर गडावरची गडदेवता भवानी माता ते मंदिरवरती आहे, ते मंदिर बघूया आणि नंतर पुढचा गड एक्सप्लोअर करूया। पाण्याच्या कुंडाकडनं वर चढून आलो
की आपल्याला एक दगडी चौथरा दिसतो. या चौथऱ्यावरून वरती चढून आलो की आपल्याला लोखंडी खांबाचा एक शेड आहे व त्याच्यावरती पत्र्याचं छत बांधून एक शेड बनवलं आहे. तर ही आहे गडावरील गड देवता. एका चौकोनी दगडावरती एक सुंदर असं नक्षीकाम करून देवीची मूर्ती घडवलेली आहे. आजही स्थानिक लोकांचं श्रद्धास्थान आहे व गडावरील देवत्व म्हणून ह्या देवीची पूजा केली जाते. पुढे 1780 मराठे व इंग्रज ह्यांच्यामध्ये मोठे युद्ध झाले. त्यामध्ये मराठ्यांचे नेतृत्व करणारे राम गणेश हरी हे मारले गेले तर इंग्रज सैन्यातील 3 महत्त्वाचे अधिकारी सुद्धा यमसदनी झाले. तर मराठ्यांना मदत करणारा पोर्तुगीज अधिकारी जबर जखमी झाला व पुढे हा गड इंग्रजांनी मराठ्यांना हरवून त्यांच्या ताब्यात घेतला. मार्ग जरा निसरडा आहे, पाऊस पडला मित्रांनो आता, त्याच्यामुळे पाय स्लिप होता तर सांभाळून जाण्याचा प्रयत्न करतोय. आता पावसाने सुरुवात केली त्याच्यामुळे आजूबाजूला कारवीचं जंगल वाढायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे पूर्ण जंगलाचा फील येतो आहे आणि थोडे पुढे आल्यानंतर हे एक आणखीन पाण्याचा टाका आहे, परंतु ते आता कोरडं आहे. आणि याच कुंडाच्या वरती एक शिल्प आहे, दिवाबत्ती गेली तिकडे, परंतु काही भग्न अवस्थेतलं आणि जपून पूर्ण दगडावर ठेवलेलं आहे एक शिल्प आहे. तिथून मित्रांनो चालत आलो, 5-10 मिनिटाची चढाई केली की आपण पोचतो गडाच्या मेन पठारावरती. समोर दिसतो आपल्याला भगवा ध्वज आजही फडकताना आणि हा छोटंसं पठार आहे गडावरचं. तर हे बघू शकतो हे पठार आहे आणि इथून आपण ध्वजाजवळ जाऊया. बालेकिल्ल्याच्या ह्या भागावर आल्यानंतर पूर्वेकडील सुंदर नयनरम्य दृश्य आपल्या नजरेस पडते. येथूनच आपल्याला पूर्ण भिवंडी प्रांत तर माऊली किल्ला नजरेस पडतो. तसेच पायथ्याला असलेला दुगाड फाटा व मोहिली गाव नजरेस येतो. त्यानं गडाच्या टॉपला आल्यानंतर ही एक वास्तूसारखी दिसते, बघू शकतो. जास्त काही मिळत नाही, परंतु काही दगडांचा चौथरा आहे, दगडांचा खच आहे आणि आजूबाजूला पूर्ण साफ केलेला आहे, त्याच्यामुळे एखाद कुठेतरी वास्तू असावी ही गडावर. आणि हा इकडनं हा मार्ग जातो हा गडाच्या शेवटच्या टोकाकडे जातो. मित्रांनो ह्या भागावरून उत्तरेकडील बराचसा भाग आपल्या नजरेस पडतो. त्यामध्ये तुंगारेश्वराचे अभयारण्य, उसगावचे धरण, तांसा नदीचे खोरे व त्याच्या पलीकडे असलेला कोहोज किल्ला व टकमक किल्ला आपल्या नजरेस पडतो. छत्रपती शिवाजी महाराज के हर हर, जय भवानी. तर चला मित्रांनो, आता गडाची पूर्ण भटकंती झालेली आहे, तर आता आपण पत्रीचा प्रवास करूया आणि आल्या मार्गाने खालती उतरूया. तर चला भेटूया आणखीन एका अशा नवीन गडावरती, नवीन किल्ल्यावरती. तोपर्यंत जय शिवराय.